या उद्योगधंद्यावरती द्यायची काय? आमचं धोतर बोललं नाही का? कचियारी वय काय बोलतोय, काय काय चाललंय? राज्यपाल पदावरती बसलायत म्हणून मान राखतोय, नाही तर महाराष्ट्रात शिव्यांची कमतरता नाही. काय म्हणून गेले महिनाभरापूर्वी? म्हणे इथले जर समजा गुजराती आणि मारवाडी जर परत गेले तर इथे काय होईल? कोशियाराजी, पहिल्यांदा त्या गुजराती आणि मारवाडी या समाजाला पहिल्यांदा विचारा, तुम्ही तुमचं राज्य सोडून महाराष्ट्रात का आलात? तुम्ही उद्योगपती आहात ना, तुम्ही व्यापारी आहात ना, मग तुमच्या राज्यामध्ये का नाही व्यापार केलात, का नाही उद्योगधंदे थाटलेत? याचं कारण असं की उद्योगधंदे थाटण्यासाठी आणि व्यापार करण्यासाठी म्हणून महाराष्ट्रासारखी सुपीक जमीन नव्हती. तो महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा. अहो महाराष्ट्र मोठाच होता हो आणि मोठाच आहे. हा ज्यावेळेला देश नव्हता त्यावेळेला या देशाला, या भागाला हिंद प्रांत म्हणत. खरं तर पर्शियन लोक म्हणजे पर्शिया म्हणजे नंतरचा इराण, ती लोक या भागाला हिंद प्रांत म्हणत. या हिंद प्रांतावरती आजपर्यंत आक्रमण झाली, त्याच्यामध्ये मोगल आले, त्याच्यामध्ये ब्रिटिश आले, पोर्चुगीज आले. मोगल तर किती वर्ष होते, ब्रिटिश तर किती वर्ष होते, पण या हिंद प्रांतावरती जर 125 वर्ष जर खऱ्या अर्थाने कोणी राज्य केलं असेल तर ते आमच्या मराठेशाहीने केलं. महाराष्ट्र समृद्ध होताच हो. महाराष्ट्र काय आहे हे आम्हाला कोशियारांकडनं नाही ऐकायचंय. आणि आज जर समजा आपण त्याच मारवाडी आणि गुजराती समाजाला जर समजा सांगितलं की बाबानो बरं जा ठीक आहे जा आणि आपापल्या राज्यामध्ये धंदा करा, व्यवसाय करा, जातील का?